शिगमोत्सव कोड ऑफ कंडक्ट लागलं की आम्ही आमची वर्षिक शिगमोत्सव कमिटी असता शिगमोत्सवाची कमिटी डिक्लेअर झाली आमकां ग्रांट्स येयले 75%. त्याच्यानंतर इलेक्शन लोकसभा डिक्लेअर झाल्या उपरांत कोड ऑफ कंडक्ट लागले. कोड ऑफ कंडक्ट लागले की रिकॉन्स्टिट्यूट केली कमिटी. रिकॉन्स्टिट्यूट केल्या उपरांत चीफ ऑफिसर या शिगमोत्सव कमिटी अध्यक्ष आणि त्याच्या अध्यक्षतेखाली कमिटी काढला आणि तिथून आमच्या शिगमोत्सवाच्या 5 जाणांक घातला. एक संतोष कोल्हेकर असिस्टंट सेक्रेटरी म्हणून हांव ऑर्गनायझिंग सेक्रेटरी, शैलेश गोवेकर, तारा केरकर आणि संतोष नायक मेंबर्स म्हणून घातला. आणि त्यांचे रेस्ट्रिक्शनाक हा टायमींग दिला पर्यंत बंद करतले म्हणून. तसे आम्ही नंबरही 6 जाणांक दिवना तेंच्यांनी. हे सगळे त्यांच्या अध्यक्षतेखाली जाता. आम्ही करतले तेन्ना आम्ही 11, 12, 1, 2 तुम्ही पळयला तर तेंच्यांनी चीफ ऑफिसरान स्ट्रिक्टपणे सांगला की हांग बंद करतले. 15 नंबरूच दिला रोमटामेळ आणि 15 फ्लोट आणि 12 रोमटामेळ बऱ्यापैकी केले. अजून 3 वरां म्हाका दिसता धा पर्यंत कंप्लीट जावपाक जाय. शेड्युला प्रमाणे आयज वास्को शिगमोत्सव फ्लोट परेड आयज चालू जाल्ले आसा. शिगमो म्हणल्यार गोंयकार सगळे रावतात. शिगमो केन्ना 5 येता केन्ना 45 सगळे रावतात. आयज माझ्या रोमटामेळ हे सगळें पळोवपाक मेळटा. सगळे पण दोन दिवसांतले आसा की कोड ऑफ कंडक्ट दाखयले कारण कांय बद्दल आमकां दाखयले आसा. कांय लिमिटेशन कांय रिस्ट्रिक्शन्स आसा. मेन म्हणल्यार आमकां ते टायमिंगाचे आसा आमी थारायलें की सगळे मॅनेजमेंटीन थारायलें की आमी रिस्ट्रिक्शन लिमीट जातले आणि हाचेर रोमटामेळाचेर आमी कितें केलें की 2 एप्रिल म्हणजे काल 5 पर्यंत आमचे